श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या देवी सर्वभूतेषु ब्रह्मचारिणी रूपेण संस्थिता नमस्तत्से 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 नमो नमा नमस्कार मंडळी मी प्रदीप कुलकर्णी नवरात्रीची दुसरी माळ या दिवशीचा शुभरंग कोणता या दिवशी, दिवशी देवीला कोणत्या फुलांची माळ अर्पण करायची कुठला नैवेद्य दाखवायचा देवीचं रूप कोणतं कुठला मंत्र या दिवशी पठण करायचा अशी सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत चॅनलवर आपण नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा बेल ऐकून दाबायला विसरू नका कमेंट बॉक्समध्ये आपल्या कुलस्वामिनीचं नाव लिहा नवरात्रीची दुसरी माळ तेवीस सप्टेंबर रोजी आहे या दिवशी देवीचं दुसरं रूप ब्रह्मचारिणी देवीची पूजा या दिवशी केली जाते शुभरंग आहे लाल देवीला पांढऱ्या फुलांची माळ अर्पण करावी साखरेचा नैवेद्य दाखवावा आणि ओम देवे ब्रह्मचारिणीय नमहा या मंत्राचं पठण करावं ब्रह्मचारिणी देवीचं स्वरूप जाणून घेऊया माता ब्रह्मचारिणी ब्रह्म म्हणजे तप आणि तपाचं आचरण करणारी ब्रह्मचारिणी माता ब्रह्मचारिणी माता पूर्वीच्या जन्मी ज्यावेळेला हिमालय कन्या होती त्यावेळेला नारद मुनींनी तिला वरदान दिलं होतं की तू तपश्चर्या करून भगवान शंकरांना प्राप्त करून घेशील आणि त्याप्रमाणे ब्रह्मचारिणी मातानं अतिशय कठोर तप केलं एक हजार वर्ष नुसते फळं खाऊन त्याचप्रमाणे तीन हजार वर्ष जमिनीवर पडलेली बेलाची पानं फक्त त्यांनी खाल्ली आणि म्हणूनच त्यांचं नाव अपर्ण असं पडलं होतं देवीचं स्वरूप समजून घेऊया देवीच्या उजव्या हातामध्ये जपमाळ आहे डाव्या हातामध्ये कमंडलू आहे देवीची आराधना जर आपण मनोभावी केली तर देवी आपल्याला भक्ती आणि सिद्धी दोन्हींचं वरदान देते तप ज्ञान वैराग्य संयम हिला ज्ञानाची देवी असं देखील संबोधलं जातं कारण जो कोणी देवी भक्त माता ब्रह्मचारिणीची सेवा करेल मंत्र साधना करेल त्याला ज्ञान प्राप्त होतं वैराग्य प्राप्त होतं ज्यांना कोणाला आपल्या जीवनामध्ये आध्यात्मिक उन्नती साधायची असेल त्यांनी नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी ओम देवी ब्रह्मचारिणी नमहा या मंत्राचं शक्य होईल तितकं पठन अवश्य करावं नक्कीच आपल्या घरामध्ये आपल्या जीवनामध्ये सुखशांती येईल आपला आत्मविश्वास वाढेल यासोबतच सर्वांनी दुर्गासप्तशती श्रीसुक्त देवी सुक्तम देवी कवच महालक्ष्मी अष्टक यासारख्या स्तोत्रांचं मंत्राचं संपूर्ण नवरात्रीमध्ये पठन श्रवण अवश्य करावं ही सर्व स्तोत्रे मंत्रे आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत ऐकून सेवा करा माहिती आवडली असेल जास्तीत जास्त देवी भक्तांपर्यंत पोहोचवा कमेंट बॉक्स बॉक्समध्ये आपल्या कुलस्वामिनीचं नाव लिहायला विसरू नका उद्या भेटूया तिसरा माळेला मातेचं तिसरं रूप घेऊन देवी ब्रह्मचारिणीची मंत्र सेवा करूया ॐ े ब्रह्मचारिण्ये नमः ॐ देवे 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 िणये नमः ॐ देवे ब्रह्मचारिण्ये नमः ॐ देवे ब्रह्मचारिण्ये नमः ॐ देवे ब्रह्मचारिण्ये नमः ॐ देवे ब्रह्मचारिण्ये नमः ॐ े ब्रह्मचारिण्ये नमः ॐ देवे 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 ारिण्ये नमः ॐ देवे ब्रह्मचारिण्ये नमः ॐ देवे ब्रह्मचारिण्ये नमः ॐ देवे ब्रह्मचारिण्ये नमः ॐ देवे ब्रह्मचारिण्ये नमः ॐ े ब्रह्मचारिण्ये नमः ॐ देवे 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 ्रह्मचारिण्ये नमः ॐ देवे ब्रह्मचारिण्ये नमः ॐ देवे ब्रह्मचारिण्ये नमः ॐ देवे ब्रह्मचारिण्ये नमः ॐ देवे ब्रह्मचारिण्ये नमः ॐ े ब्रह्मचारिण्ये नमः ॐ देवे ब्रह्मचारिण्ये नमः ॐ देवे ब्रह्मचारिण्ये नमः ॐ देवे ब्रह्मचारिण्ये नमः ॐ देवे ब्रह्मचारिण्ये नमः ॐ िणये नमः ॐ ब्रह्मचारिण्ये नमः ॐ देवे ब्रह्मचारिण्ये नमः ॐ देवे ब्रह्मचारिण्ये नमः ॐ देवे ब्रह्मचारिण्ये नमः ॐ देवे ब्रह्मचारिण्ये नमः ॐ े ब्रह्मचारिण्ये नमः ॐ देवे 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 िणये नमः ॐ ब्रह्मचारिण्ये नमः ॐ देवे ब्रह्मचारिण्ये नमः ॐ देवे ब्रह्मचारिण्ये नमः ॐ देवे ब्रह्मचारिण्ये नमः ॐ देवे ब्रह्मचारिण्ये नमः ॐ े ब्रह्मचारिण्ये नमः ॐ देवे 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 ्रह्मचारिण्ये नमः ॐ देवे ब्रह्मचारिण्ये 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 नमः ॐ े ब्रह्मचारिण्ये नमः ॐ देवे ब्रह्मचारिण्ये नमः ॐ देवे ब्रह्मचारिण्ये नमः ॐ देवे ब्रह्मचारिण्ये नमः ॐ देवे ब्रह्मचारिण्ये नमः ॐ े ब्रह्मचारिण्ये नमः ॐ देवे ब्रह्मचारिण्ये नमः ॐ देवे ब्रह्मचारिण्ये नमः ॐ देवे ब्रह्मचारिण्ये नमः ॐ देवे ब्रह्मचारिण्ये नमः ॐ ्रह्मचारिण्ये नमः ॐ देवे ब्रह्मचारिण्ये नमः ॐ देवे ब्रह्मचारिण्ये नमः ॐ देवे ब्रह्मचारिण्ये नमः ॐ देवे ब्रह्मचारिण्ये नमः ॐ देवे ब्रह्मचारिणे